तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शिवस्वराज्य दिन साजरा होतोय आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास त्यांनी पुष्पहार अर्पण करून शिवराज्याभिषेक सोहळा हा साजरा केलेला आहे. अजित पवारांनी भगवी गुढी उभारलेली आहे. जिल्हा परिषद पुणे इथे हा सोहळा पार पडतोय. जिल्हा परिषद पुणे अध्यक्ष पदाधिकारी आणि इतर अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा शिवस्वराज्य दिन साजरा होतोय. आपण पाहू शकतो ही दृश्य पुण्यातली. पुणे जिल्हा परिषदेत शासकीय सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या सोहळ्याला उपस्थित आहेत. अजित पवारांनी भगवी गुढी उभारलेली आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आमदार अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते होत आहे. शासनाकडे पाठवला आणि शासनाने त्याची दखल घेतली आणि आज सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये हा स्वराज्य दिन सोहळा संपन्न होत आहे. बहिणाबाईंची जात्यावरची ओळ म्हणजे किल्ले रायगडावर 348वा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतोय. या पार्श्वभूमीवर रायगड जिल्हा प्रशासनाने जिल्हा बंदी केली आहे. तसंच पोलिसांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये नाकाबंदी करत रायगडकडे जाणारे सर्व रस्ते बॅरिकेड्स लावून बंद केले आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने फक्त 20 मावळ्यांना रायगडावर जाण्यास परवानगी दिली आहे. खासदार संभाजीराजे छत्रपती रायगडावरून मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. त्यांना समर्थन म्हणून नाशिकहून छावा क्रांतीवीर सेनेचे शेकडो कार्यकर्ते वाहनांनी रायगडला पोहोचलेले आहेत. संभाजीराजेंची भूमिका आपल्याला मान्य असेल असं छावा क्रांतीवीर संघटनेनं म्हटलेलं आहे. बीडमध्ये मराठा आरक्षणावरून विनायक मेटेंनी सरकारवर हल्लाबोल केला. मराठा समाजाला ओबीसींप्रमाणे सवलती मिळेपर्यंत आणि मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण राजीनामा देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचा निर्धार मेटे यांनी व्यक्त केलाय. आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं, आता सरकारलाही रस्त्यावर आणू असा घणाघात विनायक मेटेंनी केलाय. नागपूरच्या महाल परिसरातील गांधी गेट इथे शिवाजी चौकावर आज परंपरेनुसार शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. दरवर्षीच या ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळा थाटामाटात साजरा केला जातो, मात्र यंदा हा सोहळा कोरोनामुळे साध्या पद्धतीनं साजरा करण्यात येतोय. यावेळी मोजक्या लोकांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं दुग्धाभिषेक करून माल्यार्पण करण्यात आलं. नंतर आरती देखील करण्यात आली. बातमी मागची बातमी म्हणजे 24